जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती ग्रुप स्टँडिंगवरती चालू असलेला सॉन्गवरती आजचा स्टॅटस व्हिडिओ बनवणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन स्टॅटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलं असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यात काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेगिपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर कायचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये काही ग्रुप ॲड केलेले इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। तर कोणता पण एक इमेज आपल्याला इथे घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर समोरच्या बिटपर्यंत जायचं आहे आणि इथे यायचं आहे आपल्याला इथं 10-12 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथपर्यंत तो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर तिच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक लेअरगर व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे। लेअरगर व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या लेअरगर व्हिडिओवरती टच करायचं आहे। ब्लेंडिंग किंवा ऑफिशियलमध्ये जायचं आहे। लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला 8.8 सेकंदापर्यंत यायचं आहे। 8 सेकंदापर्यंत आल्यानंतर तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती परत टच करायचं आहे आणि आपल्याला त्याचा साऊंड जो आहे तो एकदम ऑफ करून घ्यायचा आहे। ऑफ करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर या ग्रुपच्या समोर एक ग्रुपपर्यंत यायचं आहे। ग्रुपपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 1 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये आपल्याला इथं यायचं आहे। फोल्डरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्या खाली घेऊन घ्यायचं आहे। खाली घेऊन घेतल्यानंतर परत इमेजवरती टच करायचं आहे। मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला इमेज लहान करून घ्यायचं आहे। हवा असलेला तिथपर्यंत आपल्याला इमेज लहान करून घ्यायचं आहे। इमेज लहान करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन इमेज आपल्याला अशा प्रकारे सरकवून घ्यायचं आहे। सरकवून घेतल्यानंतर आपल्याला लेअरच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत इमेज वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं दुसऱ्या ग्रुपवरती टच करायचं आहे। दुसऱ्या ग्रुपवरती टच केल्यानंतर परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून आपल्याला तिथं एक दुसरा इमेज घ्यायचा आहे। दुसरा इमेज घेतल्यानंतर परत तो पण आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून आपल्या लेअरच्या खाली घेऊन घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने लहान करून घ्यायचं आहे। ओके भावांनो, त्यानंतर परत 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन अशा प्रकारे आपल्याला तो सेट करून घ्यायचा आहे आणि आपल्या लेअरच्या लास्टपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथं 3 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे। 3 नंबरच्या ग्रुपवरती टच केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथे एक तिसरा इमेज लावून द्यायचा आहे। जो हवा असलेला इमेजेस आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचा आहे। घेतल्यानंतर आपल्याला परत त्याच्यावर प्रेस करून ठेवायचं आहे। आपल्या लेअरच्या खाली घेऊन घ्यायचा आहे आणि लास्टपर्यंत जाऊन तो इमेज वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन इमेज आपल्याला लहान करून घ्यायचा आहे। तुम्हाला हवा तितका लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे तो सेट करून घ्यायचा आहे। सेट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला तो इमेज तिथं ॲड होऊन जाणार आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला ग्रुपच्या समोर यायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून आपल्याला तिथून आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। आपल्याला तिथून आपल्या बिटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि फटाफट इमेजेस तिथं ॲड करून घेऊन घेतो। आपले इमेजेस ॲड करताना आपल्याला समोर परत एक ग्रुप दिसणार आहे। त्या ग्रुपमध्ये पण आपल्याला तसेच इमेजेस ॲड करून
घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथं बीटप्रमाणे सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस इथे ॲड करून घेऊन घेतो. तर बांधणं आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला इथं परत बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपण जो लॉंग फोटो लावलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला परत ते इमेजवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ओपेसिटीमधून काय ते ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या ग्रुपपर्यंत यायचं आहे. समोरच्या ग्रुपपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, त्या ग्रुपच्या खाली आपण एक इमेज ॲड केलेला आहे. त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ओपेसिटीमध्ये जायचं आहे आणि गायची ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅग घेऊन जायचं आहे. बॅग घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅग घ्यायचा आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं ग्रुपच्या समोर आपल्याला इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे. तो इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत. परत आपल्याला एक्स्ट्रा 2 बीट दिलेला सोडून द्यायचा आहे आणि त्या समोरच्या सिंगल बीटवाला जो इमेजेस आहेत त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. परत एक 2 बीटवाला सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला सिंगल बीटवाला इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. असं करत आपल्याला जेवढे पण सिंगल बीटवाले इमेजेस आहेत तेवढ्या पण सिंगल बीटवाल्या इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅग घ्यायचा आहे. परत आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅग घ्यायचा आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे इमेजच्या आपल्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. त्या इमेजवरती आपल्याला टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढं पण आपल्याला जिथे जिथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत तेवढ्या पण इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून घेऊन घेतो. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.